माताजी चंदकोन तुम्ही मंगलाचरण सांगनो ऐचे सेशन लायक एक आरंभ दिलेलं स मस्त मस्त धन्यवाद आम्ही मुखार सुया हे मार्गशीर्ष महिन्याचे हे एक वैष्णव भजन संध्या कार्यक्रमाक आता सुरवेक सांगू येता सांची भज उरे मना ಶ್ರೀನಂದನಂದನ ಮಳಲ್ ಕೀರ್ತನ ಸಂಗೋಕ सीता कामत माताजी बँगलोर सुकून जॉईन झाली यांची हे कीर्तनेचे अर्थ सांगोक येता सांची श्रीमती रश्मी भट माताजी काकळ दुखून हरे कृष्ण माताजी फर्स्ट अर्थ सांगून जातरी मागिरी कीर्तन म्हणाचे रश्मी भट माताजी स्वागत तुमका तशी सीता कामत माताजी हरे कृष्ण भजऊरे मन गोविंदास कविराज तन्नी बरेलने भजनस बंगाळींतस हांव ताचे मिनींग सांगूक प्रयत्न करता. ओ मिगिल मना नंदल पुतले पादकमलाक तू सदा पूज करी असले अप्रूप मानव जन्म घेतारी संतले सवासरी लौकिक सागर दांटुचाक जता रात्रि दिवस नीद नाशी शाको शी वारे पावसू तसले दुःख अनुभविस्ता अस स्वल्प सुखा खातीरे हाव दुष्ट जन आणि निपुण जिपुण मनुष्याले निष्प्रयोग जावन आशिले तांगेल सेवा करता आशिलो एकलेले पुरा संपत्तू यवन चरडबाळ आणि कुटुंबाचे सदस्य तन्नीची बद संपत म्हणू लेक्कून संतोष म्हणू लेखताची जलरी त्यानई हे जीवन कमला फुल्लाचे वैरी दळा वैरी उद्दा पडलारी कशी असता तशीची हे जीवन आमगेले भगवानाले हरिले पादपूजन करचेची आमगेले मेन देव जावन आसता गोविंदास त्यांनी सांगताची भक्तीचे नवविध भक्तीचे प्रक्रियांतू त्यांनी सदा बुड्डून आसाची तांगेले बयके अशेस कसल म्हळरी श्री हरिले महिमा ऐकूचे महिम जपसूचे निरंतर हरिले स्मरण करचे हरिक प्रार्थन करचे भगवंताले पादकमल सेव करचे परमात्माले सेवक जावन सेव करचे फूल धूप दाखोचे पूज करचे तंगेले मित्र जावन सेव करचे भगवंताक संपूर्ण अर्पण करचे हेंचीची तंगेले उद्देश जावन आशिले तंगेल जीवनाचे ध्येय जावन आशिले हरे कृष्णा हरे कृष्णा भजहु रे मन श्री नंदन नंदन अभय चरण अरविंद भजहु रे मन श्रीनंदनंदन अभय चरण अरविंद दुर्लभ सत्संगी दुर्लभ जन्म सत्संगी तरहुए भव सिंधु धुरे भजहु रे मन शीत आतप बात वरीषण ये दिन जामिनी जाति विफले से बिना कृपण
दुर्जन चपल सुख लग रागी रे भजहु रे मन ये धन यौवन पुत्र परिजन इथे के आछे परदेती रे कमल दल जल जीवन टलमल भजहु हरिपद नीति रे भजहु रे मन श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे पूजन सखी जन आत्मनिवेदन गोविंद दास अभिलाष रे भजहु रे मन भजहु रे मन श्रीनंदनंद अभय चरण अरविंद अभय चरण अरविंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्णा, हरी बोल माताजी. लायक कोण म्हणला तुम्ही? युट्यूब सिंगर्स स्पेशल आमगेल्या आयचे एपिसोड करेक्ट जाऊन युट्यूब सिंगर्स कशी म्हणला तर कळतं असं. आम्ही हे कीर्तन मस्त पण आमगेले ह्या वैष्णव भजन संजय असल्यारी ह्या कीर्तन तिले सेशन मस्त उणे कोणी एक गेला री फर्स्ट सांगताना खंयचे भजन म्हणतात जी मला शिकू काही सुलभ आणि या कीर्तन आम्ही मस्त पण ऐकल्यांची जाल्यार तुमगेल तोंडान ऐकतना आता ते आणि काही लाईक जावन फील जाला. मस्त मस्त धन्यवाद तुमका आमगेले सेशन आयोन कीर्तन म्हणल्याक. हरे कृष्णा, हरे धन्यवाद. कृष्ण हरे कृष्ण तशीच नेक्स्ट मुखार सोया आम्ही कीर्तन सांगू येत असायची बॉम्बे दोकोन माया नायक माताजी हन्नी राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर म्हणलं कीर्तन सांगता असायची. हे कीर्तनाचे अर्थ सांगू का प्रयत्न करता. हे कीर्तन नरोत्तम दास ठाकूर हांनी बरयलेले प्रार्थना म्हणल्यार बुकांतले बंगाळी भाशेन आसा. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर युगल किशोर श्री श्री राधा कृष्ण कृष्णोची मेगेले प्राण जीवन मरण चक्रांतो तंगेल शिवाय विंगड कोणई गती नांची काळिंदी तीरारी यमुना नैंचे तीरारी असचे कदंब वृक्षवनांतो हाव हे युगल जोडीक म्हळ्यार दोग जनांक रत्न सिंहासनावैरी विराजमान करता म्हणून म्हणटाची. तशी मुखारसून सांगता की हाव तंगेले श्याम आणि गौरवर्ण आणि असचे देहाक चंदन लेपन करता आणि तांकां पळयताची चामरांनी वार घालता. मालती फुलाचे माळा गंतून दोग जनाले गळे घालता आणि कर्पूर सुगंधित तांबूल सुपारी तांगेले मुखकमलारी अर्पण करता म्हणून सांगताचे. तशीची ललिता आणि विशाखाले नेतृत्वारसचे सक्कड सखी जनाले अनुमतीरी हाव
श्री श्री राधा कृष्णाले चरण सेवा करता श्री कृष्ण चैतन्य महाप्रभुले दासाले दास श्रील नरोत्तम दास ठाकूर दिव्य युगल किशोराले सेवाचे अभिलाषी जावनस म्हणून सांगून नरोत्तम दास ठाकूर हे कीर्तनेंतो कीर्तना मुखांतर सांगता संची. हरे कृष्णा माया नायक माताजी तुमका स्वागत असा कीर्तन संध्याक. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा ऐक पडत ना माताजी. ओय ऐक पडत ना. हरे कृष्ण. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. जीवने मरणे गते आरो नाहे मोर. जीवने मरणे गते आरो नाहे मोर. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. कालिंदेर फूले कदंबेर वना. कालिंदेर फूले कदंबेर वना. रतन बेदेरा पार बोसा बुधु जना. रतन बेदेरा पार बोसा बुधु जना. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. श्याम गौरी अंगे दिबो चंदने गंध. श्याम गौरी अंगे दिबो चंदने गंध. चामर ढुलाते कबे तेरे मुख चंद्र. चामर डुलाते कबे तेरे मुख चंद्र. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. गाते आम्हाला पीर मला दिबो दुहार गले. गाते आम्हाला पीर मला दिबो दुहार गले. अधरे तुले दिबो कर्पूर थांबुले. अधरे तुले दिबो कर्पूर तांबूले. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर. ललिता विशाखादी जत सखी वृंद. ललिता विशाखा जत सखी वृंद. अज्ञाय कोरे दो सेवा
अरविंद अज्ञाय पुरे भो सेवा चरणारविंद राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेर दास श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेर दास सेवा केला पुरे नरोत्तम दास सेवा केला पुरे नरोत्तम दास राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर जीवने मरणे गते आरो नाही गो राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी मस्त मस्त हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. छंद कोण म्हणला केन्नाचे वरीची तुमगेल ते मधुर आवाज लायक असं. हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद. मुखार सोने आमगेले सेशन सांग तुम्ही येऊ का येताची मुंगत असं जलार एक रिक्वेस्ट विनंती करता असं. हरे कृष्ण. तशीच आम्ही मुखार सोया ताजे मध्ये एक विषय मग तावडे रश्मी भट माताजीने लाईक करून या मिनिंग सांगितलं सर तावळचे बजहुरे म्हणलेले कीर्तनाक कीर्तना ऐकलं लाईक जाऊन म्हाका तांकां एक धन्यवाद सांगू का अर्थ सांगितले का धन्यवाद सांगू का हांव विसरून गेली म्हळ्यार मग ते कीर्तन तांणी सांगिल्ले तितले एक खुशी जालें आयकुच्याक. सर रश्मी भट माताजी मस्त मस्त धन्यवाद तुमकां त्या कीर्तनाचे मिनिंग सांगिल्ल्याक. हरे कृष्णा. तशीच आमी मुखार सुया नेक्स्ट कीर्तन सांगू येता आसाची स्वाती कामत माताजी आनी श्री रूप मंजरी म्हणलेले कीर्तन सांगता आसाची तेवय श्रीला नरोत्तम दास ठाकूरांनी बरयलेले प्रार्थना बुकांतले बेंगाळी भाशेन असचे कीर्तन. हरे कृष्णा. स्वागत अस तुमकां स्वाती कामत माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. थँक्यू माताजी. फर्स्ट मीनिंग सांगून मागे भजन सांगले चढ मन आवत म्हणलेता. श्रीला नरोत्तम दास ठाकूर विरचित श्रीरूप मंजरी पद म्हणलेल्या बेंगोली भजन ट्राय करता. फर्स्ट मीनिंग पळया. श्रीरूप मंजरीचे चरण कमलांतू मेगेले संपत्तू आस खयीची मेगेल भक्ती आणि पूजा वस्तू आस तन्नीची मेगेल जीवनाक अर्थ दिताची तन्नी मेगेले जीवनाक पुनर्जीवन दिताची तन्नी रसांतू सिद्ध आसाची आणि त्या सिद्धीक तन्नी योग्य आसाची तन्नीची म्हाका वैदिक शास्त्राचे नियम जावन आसाची तन्नी मेगेले उपवासू तपस्या मंत्र जप तप आणि मौन उच्चारणेचे अर्थ जावन आसाची आणि पुरा धर्म आणि गतिविधीचे आधार जावन आसाची अनुकूल भक्ती सेवेचे शुद्धीकरण प्रक्रियेन व्यक्ती परिपूर्णते प्राप्त करता ते दोन्ही दोळ्यान पळोवच्याक समक्ष जाता तांगेल दिव्य रूप मेगेल हृदयांतू चंद्र समान आस देखून मेगेल हृदयाचे आध्यात्मिक आकाशांतू उज्वाड असत चंद्राल उज्वाडो रात्रीक मात्र नैशी दिसाचेही असत तुगेल सानिध्याचे अभाव मेगेल दृष्टीक विषसमान असतले आणि हाव आजीवन पर्यंत पीडित असतलो दैकोरनु मेगेल चरण कमला
तुगे सॉरी दय कोरनु तुगेले चरण कमलाचे सावळींतू खयम्मदवरी म्हणू नरोत्तम दास ठाकूर हंगा विनंती करता तची. हरे कृष्ण. श्री रूपा मंजरी पादा से मोर संपदा से मोर भाजना पूजना से मोर प्राणधाना से मोर आभरण से मोर जीवनेर जीवाना से मोर रसनिधि से मोर वांछा सिद्धि से मोर वेदेरा धारामा से वृत्त से तापा से मोर मंत्र जपा से मोर धारामा कामा अनुकूल हबे विधि से पदे होइबे सिद्धि নিরাখিব এই দুজি নায়ানে সেই রূপা মাধুরী রাশি প্রাণকুবলয় শশী প্রফুল্লিতা হইবে নিশিদিনে तुवा आदर्शण आही गरले जरलो देही चिरोदिना तपित जीवाना आहारूप कोरदोया देहो मोरे पद छाया नरोत्तमा लैलो शरणा हरे कृष्ण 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 हरे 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 रमा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रमा राम राम हरे हरे श्री रूपा मंजरी पादा से मोर संपदा से मोर भाजना पूजना. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. हरि बोल चंदकोन म्हणला माताजी लास्ट म्हणताना वॉइस शिके लो जल्ली म्हणा लास्ट म्हणताना ज्याला लाईक ज्याला म्हणलं लास्ट हरे कृष्णा एपर म्हणताना मंत्राचे म्हणताना ಸ್ವಲ್ಪ ವಾಯ್ಸ್ ಚಿಕೆ ಲೋ ಅशिल बरी ज्याला रे लाईक ज्याला त्या मागीर नेटवर्काचे असो पुरो मागीर फोन ना कितले म्हणल्यार रे आम्ही अशी एक ऑनलाईन म्हणता नासता तसं ज्याला लाईक ज्याला मस्त मस्त धन्यवाद तशीच तुम्ही सकडे युट्यूब इंगर सर तेन्ना तुमगेले सकडा लागी रिक्वेस्ट की तुम्ही वापस विंगड खंयचेय पद म्हळ्यार आता मस्त जेन्ना कृष्ण भक्ती काय येता सांजी तेन्ना आमी वैष्णव भजन संध्या दवरतना केदनाय सांगिल्ले कीर्तन रिपीट जाता आसता तेन्ना तुम्ही पुरा एक नवे राग घालून पुरा नवे नवे पद निघाले म्हण जाला रे ऐकतले आमकांय लायक जाता आणि शिकून म्हणटल्यांकय असल पद म्हूण येता तेन्ना ते तुम्ही सर्च केल्यार मेळटा म्हूण आमकांय सांगू जाता
मस्त जनाक उपकार जत्ताज निमित्त तेन तुम्ही पुरा एक एक दोन दोन्ही पुरा मध्ये मध्ये अंत एक अपलोड करो का ट्राय करायची सगळ्यांना काही उपकार जत्तात त्या निमित्त धन्यवाद हरे कृष्णा थँक्यू. तशीची मुखार सोया आता कीर्तन नेक्स्ट गोपी गीता सांगू येत सांची हरग्रेस मधुरा मंदाकिनी माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत तुमका हरे कृष्णा राजश्री राव माताजी प्रणाम माताजी ट्राय करता है भागवत म्हणजे 10th कॅन्टो चॅप्टर 31 सो ताजे 19 श्लोक असती हा पुरा हाज्यात ट्रान्सलेशन सांगूक म्हळ्यार हॉड जातलो सो जस्ट एक सम्मरी सांगू ट्राय करता हांव कसं जात म्हण सांगल्यार रास डान्स जात न्हू कृष्ण आपयता कोणलो कोरनो तेन्ना रास डान्स जाता कडेन सडनली कृष्ण डिसअपियर जाता ते तांकां तांकां टॉलरेट करू जायना हे गोपी संघ टॉलरेट करू जायना ते एक म्हणे कशी जावन आसता म्हळ्यार तांकां एक ಸ್ವಲ್ಪ प्रैड येवन आसता जाल्यार म्हळ्यार तांकां अशें दिसता की तांगेल हार्टान तो कृष्ण आमगेलो डान्स करता असं म्हण तशी गोपी सो दिसता तशी कृष्ण इमिडिएटली तो डिसअपियर जाता एक म्हणे पनिशमेंट वरें होय नाही जाल्यार वरें ताका तागेले एक म्हणे तांगे लव डीपन करूक म्हळ्यार एक म्हणे इंटेन्सिटी ऑफ प्युअर डिवोशन आसा पळय चड करूक वरें कृष्ण थंय तुकून डिसअपियर जाता हांकां भरती बेजार जाता हांकां एक म्हणे अनबेरेबल म्हणटा पळय सेपरेशन तांकां कश्ट प्रति कश्ट जाता आनी पुराय कडेन सोदची सुरू करता ती फॉरेस्टान तूं वृंदावन फॉरेस्टान तूं तागेलें नांव आपोनू आनी थंय तांणी क्वेश्चन करता ती पुरा ट्रीसाक सो मेळिल्ले प्राणी डियर इवन मदर अर्थ ताका निमित्त खंय आसा आमगेलो बिलवड कृष्ण अशी म्हणे लव इन सपरेशन म्हणटा पळय विप्रलंब हे भारी तांकां भारी कश्ट जाता ते अशें म्हणे पीस वरें कृष्णा फ्रेंड्स आनी अशें दिसता की एक ब्रीज आयल्या वरें तांकां दिसता कृष्णा फ्रेग्रन्स काडटा आसतें अशें म्हण तांकां दिसता हांगा दिसता तशें म्हण सो तांकां तांकां ताका तो मेळना तांकां सो तांकां भरती बेजार जाता वचून न्हू यमुना तिरारी वचून बसता ती थंय तांणी तें एक म्हणे हार्ट फेल्ट हार्ट बर्निंग सपरेशन म्हणटा पळय ताजे निमित्त आनी हे गोपी गीतम पद सांगता ती हे आचार्य गण सांगता ती एक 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 श्लोक सांगला म्हूण सांगता ती सो तशी हे एक म्हणे तुमी गोपी गीतम म्हळ्यार एक म्हणे एक्स्टॅटीक लव म्हळ्यार प्रेयर्स इन कने डीप डिवोशनरी सो थान तू एक थीम तुम्ही पळयत एक सपरेशनरी एक लव इंटेन्सिफायज जाता गोपी अशी एक्सप्रेस करता ती कृष्णाले एब्सेन्स इतली चंद कोरून तांगेले अँग्विश तांगेले एक म्हणे लाईफ टायमाचे हे तांकां पळय सोल नॅचरली कृष्णाक भगवानाक इश्ट करता ना तांकां एक सपरेशन तांकां दे कांट टेक इट तशें जाता कळरी कृष्णाला एकदम कंपॅशन तांणी एक एक पदान सांगता ती कृष्णा आमी डिस्ट्रेस आसा ती तूं आमगे लव लाईफ अँड सोल तशी एक म्हणे स्वीट लविंग वे तांणी ताका सवतात वरें आनी खंय आसा खंय हायड केला म्हणून कडेन क्वेश्चन करता ती कडेन तागेले रिकलेक्शन करता ती तागेले ब्युटिफूल स्माईल फॉर्म आसा कडे आनी गोपी एकदम म्हणे प्युअर लव सेल्फलेस लव भरती श्लोकांत पुरत आनी रिवील करता ती एक एक सो लविंग कंप्लेंट पण येतं कृष्णाक हे सो तशी मूड म्हळ्यार एक टोटल सरेंडर सो तशी आमी कन्क्लूड करया म्हूण सांगल्यार एक म्हणे कृष्णा स्वीटनेस दाखयला हांत ब्युटी हे वर्सांत पुरा आनी विरह आनी विरह हे म्हणटा पळय लव लव इन सपरेशन तशी अनकंडिशनल लव हंगिले गोपी जाले आनी पुरा तुमी पळयत सो तुमी वरे बुक कसले पळया नाही जाल्यार तुमकां शेअर करता म्हण सांगात हांव शेअर करता गेले वेदा बेस ओपन आसा शेअर करता हांव तुमी जाय जाल्यार बसून वाजूं येता एक मिनिट सो हांव वरे वाजितना तुमी वरे वाजूं येता मी असल्यार सिटारी नाही जाल्यार वरी येवन सिटार बैसाती लायद आता ऐकू येतं गोप्यवोचुः जयति तेऽधिकम् जन्मना व्रज रयत इन्दिरा शाश्वतत्र हि
दयितदृश्यता दीक्षुतावकाश त्वयि त्वां विचिन्वते चरदुदाशये साधुजात सरसिजोदरा श्रीमुषादृशा सुरतनाथ ते अशुल्कदासिका वरदनिघ्नतो नेह किं वद विषजलाप्यया व्यालराक्षसात् वर्षमारुतात् वेद्युतानलात् वृषमयात्मजात् विश्वतो भयात् ऋषभते वयं रक्षितामुः न खलु गोपिका नन्दनो भवान् अखिलदेहिनाम् अन्तरात्मदृक् विखनसार्थितो विश्वगुप्तये सखबुदेवान् सात्वतां कुले विरचिता भयं वृष्णिधूर्यते चरणमीयुषां संसृतेर्भयात् परसरोरुहं कान्तकामदं शिरसि देहिना श्रीकराग्रहम् व्रजजनार्तिहन् वीरयोषिता निजजनस्मया ध्वंसनस्मिता भज सखे भवात् किङ्करीस्मनो चलरुहाननं चारुदर्शय प्रणतदेहिनां पापकर्षणम् तृणचरानुगम् श्रीनिकेतनम् फणिफणार्चितम् ते पदाम्बुजम् वृणुकुचेषुना क्रन्धिहृच्छयम् मधुरया गिरा फल्गुवाक्यया बुधमनोज्ञया पुष्करेक्षणा विधिकरीरिमा वीरमुह्यति अधरसीधुना व्याययस्वना तव कथामृतम् तप्तजीवनम् कविभिरीडितम् कल्मषापहम् श्रवणमङ्गलम्
श्रीमदातरं तं भुवि गृह्णन्ति ये भूरिदा जना प्रहसितं प्रिया प्रेमवीक्षणं विहरणं च ते ध्यानमङ्गलम् रहसि संविदो यार्हदि स्पृशा कुहकनो मना क्षोभयन्ति हि चलसि यद्व्रजात् चारयन् पशून् नलिनसुन्दरम् नाथ ते पदम् शीलतृणाङ्कुरै सीदतीतिना कलिलतां मना कान्त गच्छति दीनपरीक्षये नीलकुन्तलै वनरुहाननं बिभ्रदाव्रतम् वनरजस्वलम् दर्शयन्मुहुः मनसि न स्मरा वीरयच्छसि प्रणतकामदं पद्मजार्चितं धरणिमण्डनं ध्येयमापदि चरणपङ्कजं चन्तमं च ते रमणनस्तने श्वर्पयादिहम् सुरतवर्धनं शोकनाशनं स्वरितवेणुना शुष्ठुचुम्बितम् इतररागवी स्मारणं नृणां वितरवीरनास्ते धरामृतम् अटति यद्भवान् अह्नि काननम् तुटिर्युगायते त्वामपश्यताम् कुटिलकुन्तलम् श्रीमुखं च ते जडमुदीक्षताम् अक्ष्मकृदृशाम् पतिसुतान्मया भ्रातृबान्धवान् अतिविलङ्घ्यतेऽन्ति अच्युतागता गतिविदस्तवो गीतमोहिता हितवयोषिता कस्त्यजेन्निसि रहसि संविदम् गच्छयोदयम् रहसिताननम् प्रेमवीक्षणम् बृहदरष्ट्रियो वीक्ष्य धाम ते मुहुरति स्पृहा मुह्यते मना व्रजवनौकसां व्यक्तिरङ्गते व्रजनहन्त्र्यलम् विश्वमङ्गलम्
यजमानाक्षनस्त्वत्स्पृहात्मनां स्वजनहृद्रुजां यन्निषूदनम् यत्ते सुजातचरणाम्बुरुहं स्तनेषु गीताशनै प्रियदधीमहि कर्कशेषु तेनाटवीमटसि तद् व्यथतेन किं स्वित् पूर्पादिभिर्भमति दीर्भवदायुषां नः जयति तेऽधिकम् जन्मना व्रजा श्रयत इन्दिरा शाश्वतत्र हि दयितदृश्यताम् विष्णुपावकास् त्वयि धृतासवस् त्वां विचिन्वते। हरे कृष्ण माताजी, प्रणाम। हरे कृष्ण गोपी गीता भारी लायकोन तुम्ही सांगितलं असं म्हाका ओळख जाईल की आम्ही हांगा देवस्थानांत हेंची गोपी गीता वयरी कोलाट करून आशिल्ले आमी बायल मनशांनी राम मंदिराचे 250th इयर्साचे सेलिब्रेशन आशिल्ले त्या वेळार आमी हेंची हेंची कीर्तन केल्यार गोपी गीत काणू हरी बोल। सुमार एक 15 बायल मनशांनी न्ही 16 बायल मनशांनी हे एक कीर्तना वयरी कोलाट करून आशिल्ले उडगास येयल्या तुम्ही हे कीर्तन सांगतना हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्णा तशी नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांजी अबुधाबी तकोन भारती पै माताजी आणि वृंदावन रम्य स्थान म्हळ्यार कीर्तन सांगताची हरे कृष्णा माताजी स्वागत असत तुमका भारती पै माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण वृंदावन रम्यस्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहरम वृंदावन रम्यस्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहरम आवृता कालिंदी नीरे राजहंस केली कोरे ताहे शोभे कनक कमलम वृंदावन रम्यस्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहरम तारमध्ये हेमपीठ अष्टदळे बेष्टित अष्टदळे प्रधान नायिकम् तारमध्ये रत्नसाने बाशियाचे दुई जाने श्याम संगे सुंदरी राधिकम् तारमध्ये रत्नसाने बाशियाचे दुई जाने श्याम संगे सुंदरी राधिकम् वृंदावन रम्यस्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहरम् रूप लावण्य राशि अमिय परिचये काशी हास्य परिहास्य संभाषणे नरोत्तम दास कोई नित्य लीला सुख मोई सदै स्फुरक मोर माने नरोत्तम दास कोई नित्य लीला सुख मोई सदै स्फुरक मोर माने वृंदावन रम्यस्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहरम रतन मंदिर मनोहरम
हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे अजर संग प्रयत्न करता वृंदावन सुंदर भव्य दिव्य देवस्थान आशिल्लें पुण्यक्षेत्र तांचे यमुना न्हंयेंतू राजहंस विहरसित आसा आनी भांगरावरी अमूल्य जावन आशिल्ले कमला फुलां अरळेल्यांची कमला फुल्लाचे 8 दळारी 8 प्रधान गोपी वास जाल्यांची कमला फुल्ला मदेंतू किरीटावरी स्वतः भगवंत श्यामसुंदर आणि श्रीमती राधाराणी विराजमान जाल्यांची या दिव्य जोडीले सुंदर अत्यमूल्य हासು ಲೀಲಾ ಸುತ್ತಮುತ್ತ ಪಸರಿಸಿಲ್ಲ महदानंद दिवचे या राधाकृष्णाले दिव्य लीला मेगल हृदयांतू सदा समागत जावन असो म्हणून नरोत्तम दास सांगता हरे कृष्णा एक्चुअली 20 मे बी 2021 अंत भागवत पुराण कोंकणी स्टार्टिंग अंतू तेन्ना प्रभुजी आमकां पुरा वत्तायकोर न्हू तुमी पुरा कीर्तन सांगका म्हणून सांगिसिल्लें तेन्ना आमी सिंगर न्ही आमकां रागूय ना देवान जाल्यार तांगेले एक एनकरेज केले निमित्त मिस ग्रेस मुरलीधर चरण प्रभुजीन आमकां सगळे एनकरेज केले निमित्त स्टार्टिंग आमी थोडे जण आशिल्ली तशी सांगू प्रयत्न केलेले मस्त काही म्हाका राग ना हरे कृष्ण हरे कृष्ण हरी बोल माताजी मस्त राग नसला रे तुम्ही पुरा एकाला अंतो 21 ना तुम्ही सांगितलं रे त्या वेळेला तुम्ही पुरा अपलोड केलेलं देखून असल ಕೆಲವು ಕೀರ್ತನ ಸಕ್ಕಳಂಕ ಎತ್ತ म्हळ्यार सुलभ जाता सांगूक बजेवरे मना वृंदावन रम्य स्थान साधारण आमगेले प्रति एक स्टार्टिंग रिजनान शिकचेची हे जाला म्हळ्यार आयकुच्या काही सुलभ जावन मिळता त्याच खातीर आज रिक्वेस्ट करता आसा आमी रिक्वेस्ट करता आसा की तुम्ही पुरा वापस वापस एक नवे नवे कीर्तनाक अशीचे राग घालून आशिल राग पुरा आमी त्या रागारीची शिकताची मागीर राग येता आपणीतले कची सांगता सांगताची ते देखून तुम्ही पुरा ಸ್ವಲ್ಪ कीर्तन अपलोड केला री लायक म्हळ्यार मस्त कीर्तनाचे प्रचार जाता तेन्ना मस्जन शिकताच नवा ताजे खातीर रिक्वेस्ट करता आसा धन्यवाद माताजी हरे कृष्णा तुम्ही पुरा युट्यूबार सांगिले म्हळ्यार अपलोड केला तेंच कीर्तन हेंगाय सांगता आसांची म्हणटना लाईव्ह आरी तुम्ही तशी सांगताची म्हण आसा अपलोड करतना मात चंद केलेलं नाही अशी सांगता जाल्यार चंद करून म्हणताची म्हणलें एक निदर्शन तशें थँक्यू हरे कृष्णा आता आमगेले फायनलिस्ट आमगे लास्ट कीर्तन सांगू येता आसाची अश्विनी कामत माताजी बेंगळुरा दुखून पस्य सखी जन सोयम म्हणलेले कीर्तन सांगू येता आसाची हे कीर्तनेचे अर्थ सांगू का हरग्रेस मधुरा मंदाकिनी माताजी लगी रिक्वेस्ट करता आसा हरे कृष्ण माताजी दोगेन हरे माताजी कृष्ण सांगताय स्वागत करता आसा हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी फर्स्ट हांव ट्रान्सलेशन सांगता ट्राय करता सो हे पश्यसखी जन सोहम कस्य हे जीवा गोस्वामीन बरयलें आसा गोपाल चंपू बुका तुकून अडॉप्ट केला हे तशी फर्स्ट सांगता स्वामी ओ गोपी फ्रेंड्स कृष्णाल पोषण कोण केलेलें पुन्हा पुन्हा आलोचन केल्यार वरे उत्तर मेळता ना म्हणून अशी म्हळ्यार अशी सरकॅस्टिकली नेक्स्ट म्हणटा स्वामी प्रजाचे रायो म्हळ्यार नंदन यशोदा आणि राणीन 100 अथवा सहस्र पुण्य काम कोरनशे पुरो त्याची तांकां हे वृद्धाप्यांतू तत्सल महान पूत जाला नेक्स्ट म्हणतात स्वामी श्रीकृष्णाले आनुवनी अम्मा संत आणि नीतिवंत जावन आसती तांणी बुद्धी आणि ज्ञानंतू शिखर रत्न म्हणके उत्कृष्ट आसती आणि प्रपंचाचे सकट जनाले मन कॉन्कर करून केलेलं आसा अशी तिन्ही सांगता आसती पुरा सृष्टी तांकां प्रीती करता प्रेस करता पुरा गौरव दिता ती आणि नंद महाराजांनी यशोदमाक गौरव दिता ती आणि व्रजाचे रायाल कुटुंबांतू कृष्णाल तसले सद्गुणशील सुंदर महान व्यक्तित्वाच्या कोणीची आज पासून जाल्लें ना ती फूड वरे कोणी जाल्लें ना ती आणि पंचचंतू कृष्णाल पेरेंट्स अदृष्ट आणि श्रीमंत म्हणजे दोन्ही रत्न नंद महाराज
फुकट दान करतलो लोकोपकारी आणि परोपकारी तर तो वृषभानुले तुकुनु ಅದೃಷ್ಟ ದೇವತೆ ಮತ್ತ ಮಳರಿ ರಾಧಾರಾಣಿಕ मक्कुनु रजक हाडूक वतस म्हणून सांगतस ओके हरे कृष्णा स्टार्ट करेत माताजी हरे कृष्ण थैंक यू माताजी ट्रांसलेशन संगिलेक जीव गोस्वामी रचित पश्य सखी जन सोयम कस्य पश्य सखी जन सोयम कस्य पश्य सखी जन सोयम कस्य सुविचारय अपि चित्तं क्वचिदपि नान्तं लभते यस्य पश्य सखी जन सोऽयं तस्य सुचिरुपार्जिता सुकृतशतायुता निर्जित तरुण समाजो वर्षीयां सा अपियं तनयं लेभाते व्रजराजौ यस्य च पितरा अति सरला इति जगति समन्ताद्वित्तम् चतुरशिरोमणि वरतायस्य च वशयति जगतं चित्तम् पश्य सखी जन सोऽयं कस्य सर्वस्नीयति ममतां सचयति घोषो यत्र सदैव मातरपितरादिकम् अभिमनुते यश्च न सर्वं नैव पश्य सखी जन सोऽयं कस्य व्रजपतिवंशे याद्रन्न भवति नाभूदत्र कदापि सोऽयं गुणरूपदिकं ईदृग् भजते चारु सदापि पश्य सखी जन सोऽयं कस्य यस्य च लब्धा अपि धनीमानि स्वयमपि सर्वं दाता वृषभान्वन्वय लक्ष्मीं येन च याचयति व्रजयात पश्य सखी जन सोऽयं कस्य पश्य सखी जन सोऽयं कस्य
हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण धन्यवाद हरे कृष्ण हरी बोल मस्त मस्त धन्यवाद माताजी संस्कृतानस्य पद तुम्ही इतली चंद कोण सांगला की आमका आमगेल्या भाषेन असे कीर्तनशे दिसले इतले सुलभ जाऊन तुम्ही सांगला आणि मस्त जाल्ले तुम्ही आमगेल्या वैष्णव भजन संध्याक कीर्तन म्हणू या नतीले म्हणले दिसता ಸ್ವಲ್ಪ आणि मुखारसून पण आमगेल्यान तो टाइम कोरनो एका मध्ये मध्ये पण डेफिनेटली यायची माताजी रिक्वेस्ट डेफिनेटली करता असं थँक यू म्हळ्यार माताजी बिझी असताची तुम्ही ताजे मदीं तू येवन जाल्यार आमकी एक एक भाग्य दिया आमकां हे कीर्तन ऐकूचे म्हणून तितलेच रिक्वेस्ट तुमगेले हरे हरे कृष्णा कृष्ण मस्त मस्त माताजी धन्यवाद हरे थँक यू कृष्णा